सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील डिगस गावचे सुपुत्र अर्थात मंदार राणे यांची प्रशासनात निवड झाली। आपल्या सोबतीनं स्वतः मंदारजी आहेत। मंदारजी, खरं तर एकूणच आता आपण नेमकं कुठल्या पोस्टवरती काम करताय आणि अभ्यासाची सुरुवात कधीपासून केली, कुठे झाली, याबाबतची सविस्तर माहिती आम्हा सर्वांना आपण द्या। बघा, आता माझी निवड झाली आहे सिंधुदुर्ग जिल्हा कोर्ट, जे एक ज्युनियर क्लर्क या पदावर कार्यरत आहे। अभ्यासाची सुरुवात म्हणाल तर 2019मध्ये केली होती। माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि मी ते क्लास जॉईन केला होता। ओके, सुरुवातीला कसं असतं, आपल्याला सामान्यतः अभ्यास एवढी खोली माहिती नसते, तेव्हा थोडा सहज वाटला होता। परंतु जशी वर्ष संपत गेली तशी अभ्यासाची खोली जाणवली आणि अभ्यास कसा करावा हे समजलं। काय सांगाल, खरं तर अभ्यास आपण इथंच केलात की बाहेर पुण्यात वगैरे कुठे जाऊन केला? नाही, अभ्यास मी इथेच केला आहे। सुरुवातीला मी महेंद्र अकॅडमी जॉईन केली होती आणि त्याच्या आधारे माझ्या अभ्यासाला इथेच सुरुवात केली। पूर्ण 4 वर्षाचा कालावधी मी इथेच व्यतीत केला अभ्यासासाठी। एकूणच तुमच्या सगळ्या प्रवासामध्ये पालकांचं कशा पद्धतीनं सहकार्य मिळालं? पालकांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय तुम्ही इथपर्यंत नाही येऊ शकत। कसं आहे, तुम्ही अभ्यास करत असता, ते तुमच्या आर्थिक बाजू जे तुमचे पालकच सांभाळत असतात। याच्या व्यतिरिक्त तुमच्या इतर ज्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा पालकच काळजी घेत असतात, जेणेकरून तुम्हाला प्रामुख्याने वेळ देता येईल तुमच्या अभ्यासासाठी वगैरे। त्यामुळे त्यांचं योगदान तर फार महत्त्वाचं आहे। अंदरचे तुम्हाला नाही वाटलं का हो, 10वी 12वी 15वी झाल्यानंतर मुंबईत जावं, कुठल्या तरी मॉलमध्ये काम करावं, त्या कलवा दिव्याच्या डोंगरावरती राहावं, नाही वाटलं? मला असं काहीच वाटलं नाही। मी बरीचशी आपली मुलं बघतोय मुंबई पुण्यात जातात। अर्थात ज्यांचं स्वप्न काहीतरी मोठं आहे त्यांनी बिंदास जावं, करावं, पण फक्त 15,000च्या नोकरीसाठी मुंबईत जाणं हे मला रास्त नाही वाटलं आणि येणाऱ्या काळात तर ते योग्यही नाही आहे। आता प्रामुख्याने आपली मराठी मुलं 15-20 हजारची नोकरी करता करता कुठल्यातरी झोपडीपुरती मर्यादित होत चालली आहेत। त्यामुळे तो विचार मी सोडूनच दिला होता, ते नकोच करायचं होतं मला। प्रशासनातच यावं असं का वाटलं? प्रशासन हा लोकांसाठी फार महत्त्वाचा भाग आहे। जर योग्य प्रशासन असेल तर सामाजिक जीवनात त्याचा परिणाम अतिशय चांगला होतो। त्यामुळे त्यात आपलाही भाग असावा ही इच्छा होती। अजून एक महत्त्वाचा माझा प्रश्न आहे। खरं तर सद्यस्थितीमध्ये सिंधुदुर्गामध्ये बीड पॅटर्न प्रशासनामध्ये नको अशा पद्धतीच्या काही तथाकथित गोष्टी बोलल्या जात आहेत। सिंधुदुर्गातील मुलं प्रशासनात का नाही अशाही पद्धतीनं काही गोष्टी उठवल्या जात आहेत। आपणा सर्वांना पाहता क्षणी लक्षात येतं की सिंधुदुर्ग हा अधिकाऱ्यांची पुढील काही वर्षात खाण तयार करेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे जिल्ह्याची। नेमका असा काही वाद आहे का की एकाच भागातले लोक अधिकारी होतात, ह्या भागातले कोकणातले अधिकारी होत नाही? त्याची नेमकी कारणं काय? तुम्ही अभ्यास करत असताना, परीक्षा देत असताना तुमच्यासमोर नेमकं काय आलं? वाद असं म्हणण्यापेक्षा कसं आहे माहिती आहे का, आपली मुलं कला क्षेत्रात जास्त करून चमकताना दिसतात। तुम्हाला इथला भजन गाणारा मुलगा परदेशातसुद्धा सापडेल, तिथे तुम्हाला आपली इतर भागातली मुलं नाही सापडणार, पण या कोकणातला नक्की सापडणार। तेव्हा आपली मुलं प्रामुख्याने कला क्षेत्रात वळतात, डॉक्टरी क्षेत्रात वळतात, इंजिनिअरिंगला पण वळतात। स्पर्धा क्षेत्राला सुरुवातीपासून तेवढा असा कोणी जोर घेतला नाही आहे। आता थोडी जागृती होते की ठीक आहे, आपण स्पर्धा क्षेत्रात जायला हवं। राहिला प्रश्न दर्जाचा, आता आपल्या मुलांचा जो दर्जा आहे की स्पर्धा क्षेत्रात चमकता येईल, फक्त आपला तो आजवर कधी निवड नव्हती, ती आत्ता होते। त्यामुळे वाद असं म्हणण्यापेक्षा हे निश्चित आहे की भविष्यामध्ये आपली मुलं प्रामुख्याने चमकताना दिसतील आपल्या स्पर्धा क्षेत्रात। काय सल्ला द्याल? कारण की आज तुम्हा सर्वांचा आणि तुमच्या पालकांचा देखील मंचावरती सत्कार आहे। सर्वांना नेमकं काय सल्ला द्याल, पालकांना, विद्यार्थ्यांना या क्षेत्रात येऊ इच्छिणार? या क्षेत्रात यायचं तर तुमच्याकडे संयम भरपूर हवा, कारण एक वेळ अशी 100% ना 4-5 वर्षा कालावधीमध्ये की तुम्हाला वाटणार आपण आता अडकलो आहे आणि हे ते सोडून तरी द्यावं, नाहीतर काही दुसरं करावं। त्यावेळी तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही हे नक्की कशासाठी करत आला इतके वर्ष, जे काही अभ्यास करता येतो, आणि तुम्हाला ठाम राहता आलं पाहिजे। भले तुमची किती अडचण होऊ दे, किती गोंधळ होऊ दे, सपोर्ट असू दे किंवा नसू दे, जर तुम्ही त्यावेळी स्थिर राहू शकलात, तुमचं मन संयमित ठेवू शकलात, तर तुम्ही या क्षेत्रात चमकू शकता। शेवटचा प्रश्न, एकूणच महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून आपला सन्मान होतो आहे। तुमच्या एकूणच या जडणघडणीमध्ये, या एकूणच प्रवासामध्ये महेंद्र अकॅडमीचा हिस्सा, योगदान किती प्रमाणात राहील? निश्चितपणे त्यांचा वाटा मोठा आहे, कारण इथे आम्हाला विविध शिक्षक मिळाले। त्यांच्या प्रत्यक्ष विषय शिकवण्यातून आणि त्यांच्या अनुभवाचा देखील आम्हाला इथे फायदा भरपूर झाला। कसं होतं, तुमचे गुरुवर्य जेव्हा त्यांचे अनुभव सांगतात तेव्हा तुम्हाला दिशा मिळत असते। फक्त अभ्यास कसा करायचा हेच नाही, तर तुम्हाला मनोबलसुद्धा मिळत असतं। आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा, कारण मनोबल असेल तरच आपलं ॲक्च्युली क्षेत्रामध्ये यश मिळू शकतं, अन्यथा नाही। आणि शिक्षणही म्हणा, मनोबल म्हणा, या महेंद्र अकॅडमीचा वाटा निश्चितपणे मोठा राहिला आहे। खरं तर मंदारजी, आपलं अगदी मनापासून स्वागत आहे। प्रशासकीय सेवेमध्ये आपण दाखल झालात, आपली कारकीर्द अजून एक टप्प्यानं वाढत जाऊ आणि क्लास 1 अधिकारी पदापर्यंत आपण सर्वजण पोचावं अशा पद्धतीच्या सदिच्छा देखील कोकणशाहीच्या माध्यमातून देतो। आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।